आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. देवगड तालुका पर्यटनाचा हॉटस्पॉट ठरतोय. सध्या पर्यटक देवगड बीच आणि देवगड पवनचक्की गार्डन या ठिकाणी गर्दी करू लागले. पर्यटनाच्या माध्यमातून गोवा राज्यानं आपलं नाव पर्यटन दृष्टिकोनातून जगाच्या नकाशावर झळकवलंय. मात्र गोव्यापेक्षा निसर्ग सौंदर्य, पर्यटन स्थळं आणि समुद्रकिनारे देवगड तालुक्यामध्ये असले तरी मात्र पायाभूत सुविधांच्या अभावांमुळे पर्यटन वाढीला म्हणावा तितका वाव मिळत नाही. नुकतीच जिल्हा पर्यटन महासंघ शाखा देवगड ही पर्यटन वाढीसाठी संस्था स्थापन होऊन त्यांनी घेतलेली पर्यटन मार्गदर्शन कार्यशाळा पर्यटन वाढीसाठी उपयुक्त ठरते. या कार्यशाळेच्या माध्यमातून पर्यटकांना कशा पद्धतीनं कोणकोणत्या सुविधा दिल्या पाहिजेत, आपल्याकडे कोणकोणत्या बाबींची कमतरता आहे, यामध्ये सुधारणा करून पर्यटन वाढीसाठी मदत होणार आहे. आता आपण देवगड पवनचक्की गार्डन या परिसरात आहोत. देवगड पवनचक्की या परिसरात मोठ्या संख्येने जे आहेत ते पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. पर्यटकांची वर्दळ ही मोठ्या संख्येने या गार्डन परिसरात झालेली आहे. विजयदुर्ग, देवगड, कुणकेश्वर या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते पर्यटकांचे जे आहेत ते लोंढे येत असतात. आता देवगड हे मोठ्या संख्येने पर्यटन स्थळ बनलेले आहे. जागतिक स्तरावरचे एक पर्यटन स्थळ बनलेले असून या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते पर्यटक दाखल होत आहेत. दिवाळीची सुट्टी पडल्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येने जो आहे तो पर्यटन हंगाम सुरू झालेला आहे. त्यामुळे पर्यटक जे आहेत ते मोठ्या संख्येने या देवगड गार्डन परिसरात तसेच या गार्डन परिसरात बीचवर आनंद घेण्यासाठी येत आहेत. देवगडचं हापूस आंबा हे एक जगप्रसिद्ध आहे. त्याचबरोबर देवगडमध्ये पर्यटनालाही मोठ्या प्रमाणात जी आहे ती चालना मिळालेली आहे आणि पर्यटन हंगाम यावर्षीचा जो आहे तो मोठ्या संख्येने चांगल्या प्रकारे जो आहे तो सुरू झालेला आहे आणि मोठी गर्दी आणि प्रचंड लोकांची या ठिकाणी येत असल्यामुळे एक जागतिक स्तरावरचे एक पर्यटन स्थळ जे आहे ते देवगड काही दिवसात बनेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूयात. गेल्या आठवड्यापासून देवगड बीच, कुणकेश्वर बीच, विजयदुर्ग बीच, किल्ला पडवणे बीच, देवगड पवनचक्की गार्डन या ठिकाणी देखील पर्यटकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ वाढू लागली आहे. तसेच मीठ मुंब्रा येथील खाजगी जागेमध्ये बीच सॅक उभारण्यात आली असून याला मोठ्या प्रमाणात पर्यटकांचा प्रतिसाद मिळतोय. विजयदुर्ग आणि मिठबाव समुद्रकिनारी भागामध्ये खाजगी पर्यटन व्यावसायिक बीच सॅक उभारण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे. नागेश दुखंडे, कोकणसाद लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.